बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळ. महाराष्ट्र नवनिर्माण सेना संलग्न राजे ग्रुप मंडणगड यांच्या वतीने शहरातील परकार कॉम्प्लेक्स परिसरात पालखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात कुंजर, बोरगर, टाकवली, आंबवणे, बडवली, माऊ आदी गावातील ग्रामदेवतांच्या पालख्यांनी भाग घेतला व पालखी नृत्य कलेचं सादरीकरण केलं आहे. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.